गावागत होता ना आपलं कोकणातल्या माणसांचं. कांगण्या ना काय तो कांगण्यो इल्लो कांगण्यो एकदम आवाळलोय बघा. ही माझी मानलेली बहीण इली बघा. अरे कशाला कशाला पाय पडतो कशाला. आणि एक दिवस करा सोना घेऊन ये. अरे योगा योगा. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे दीदी. या बघा होय तो बघा सेलिब्रेशन कसं चालू आहे बर्थडे देवश्रीचं बघा फ्री मध्ये. मंडळी या बघा मालवणी व्हर्जन बघा हॅपी बर्थडेचा. बोल नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा. आज बघा आज दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांका. आणि आमच्या देवश्रीचा बर्थडे आहे बघा. केक आता जिलो देवश्रीच्या मामान लाडक्या मामान पाठवल्यान बघा. लाडको म्हणजे दोघे लाडके. आत्ताच डिलिव्हर करून गेलो. काय चुकवलं डबल दिलेल्या चालायचा. देवश्री साऊथ इंडियन स्टाईल आधी देवश्री. आपण आराय करता हा आपण आराय करतो ना. तर आमचे शेजारी पण इले ते बघा सोना देवक म्हणून इले. तर आता बरोबर टायमिंगला इले केक कापूच्या. अकडे दुपारी आम्ही हत्यारांची पूजा केला. अकडे बघितलं असतं दिसत तुमका. साधी सोपी. आमचं दसरो मोठं गावागत होता ना आपलं कोकणातल्या माणसांचं. तर जरा जाऊचा प्लॅन होता पण काय जाऊक जमला नाही. देवश्रीचा बर्थडे म्हणून असा नाही. ॲक्च्युली तुमका सांगायचं तर खरं सांगायचं तर परीक आमच्या काय इल्ला होता बाय कांगण्या ना काय तो कांगण्यो इल्लो कांगण्यो परी अकडे. ते काय आज आंघोळ घातलो आम्ही. तर नवरात्रीचे 9 दिवस आणि दसऱ्याचा आजचा दिवस कधीच इलो किंवा कधीच गेले नवरात्रीचे 9 दिवस कळलाच नाही. तर परीच्या याच्यामध्ये पण जरा गेले आणि मग नंतर संध्याकाळची आमची आरती व्हायची. आणि त्याच्या पाठोपाठ हे बघा. आणि त्याच्या पाठोपाठ थांब बाबू काय हां लावूया. त्याच्या पाठोपाठ बाबू कुरकुरता मागे. त्याची पण मग 2-3 दिवसांनी इले ना ग ते का. नंतर कोणतरी इला बघ 3 दिवसांनी इलो ते का कांगणे हे बघा. एकदम आवाळलो हे बघा. आज जरा तोंड उघडता. शूटिंगमध्ये येणार तू. तर आवाज होतो बघा. आतमध्ये गेलो तर आता तर ते का पण खाऊकच होत नाही. 4-5 दिवस झाले. तर या जरा टेन्शन असा नाही परंतु गडबडीत दिवस पटकन गेले. तर आज म्हटलं आमच्या देऊच आहे बघा. ही माझी मानलेली बहीण इली बघा. म्हणजे ही बसली आहे ना काकी तिची सून हा ही बघा कसे योगायोग. आम्ही काय देवश्रीचा काय बर्थडे असा मोठं सेलिब्रेट करतो ठरवला नव्हता. आता सोना देव चालू होतं ते बघा. मुलं इली दाखवते तुमका. हे येवा रे केक खाऊन जावा. अरे येवा हे बघा बिल्डिंग मधले. हा हॅपी दसरा. अरे कशाला कशाला पाय पडतो कशाला. बघा सोना देतात. खरा सोना घेऊन या रे एक दिवस. हा हॅपी दसरा शुभ दसरा. सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. सगळे मोठे व्हा आणि एक दिवस करा सोना घेऊन या रे. ए थांबा आता आपण केकच कापूया. हा केक कट करूया देवश्रीचो. हे काय बर्थडे विश पण करा आता हिला असते. हा हॅपी दसऱ्याने हॅपी बर्थडे. हे आमच्याकडून घेऊन जाऊ एकदम. थांब लॉटमध्ये एकदमच दे. आमच्या सगळ्यांच्या तर्फे दे. आपल्या सगळ्यांच्या तर्फे त्यांना एकदम दे. लॉटमध्ये दे. हा सगळ्यांना आमच्याकडून परिवाराकडून. हे थांबा टाळी वाजून जावा. आता तिघांनी ओवळल्या नाही. आता चौथा आमचा परी. आडेमडे 3 नको ना म्हणून 4थं मेंबर. हे ब्लॉगमध्ये येताल असं तुम्ही चालात ना. हां नाही तर घरचे ओरडतील म्हणतील. तिकडे जा तिकडे
अरे जावा हा, असे लाजतास काय? ये बाबू ये. बाबू आतमध्ये गेला. बाबू जरा आमची तब्येत डाऊन आहे त्याची. तब्येत म्हणजे तेच कांगणे येलो ना त्याका पण. आता पाच त्याचं तर तोंड उघडतच नाही. ते काय घेतच काय? ये ये उचलून घ्या. देऊकडे पाठव त्याला. देऊच्या मांडी दे. ते नंतर प्ले करा. ऍड संपली काय? हा 1 2 3 स्टार्ट. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे देवश्री. हॅपी बर्थडे टू यू. मे गॉड ब्लेस यू. मे गॉड ब्लेस यू. हॅपी बर्थडे डिअर देवश्री. हॅपी बर्थडे टू यू. बार बार दिन ये आए. बार बार दिन ये गाए. तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. हैप्पी बर्थडे टू यू. आहा. हैप्पी बर्थडे टू यू. आहा. हैप्पी बर्थडे डियर देवश्री. हैप्पी बर्थडे टू यू. धन्यवाद. थँक्यू. आता टीव्हीवर लावूया. हे थांबा जरा जरा खाऊन हे. आणि टेस्ट सांगा आमच्या केकची. डायरीची पूजा करतात का? हे सोना यांका पण दे. भरपूर दे. काकीक पण दे सोना. मंडळी बघा दसऱ्याच्याच दिवशी यावर्षी देवश्रीचा आमच्या बड्डे येलो. आमच्या देवश्रीचा बड्डे येलो. योगा योगा. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे दीदी. देऊ हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे देवश्री. पाया पडता माझ्या. परी बघा आमचा. चला आता बारक्यात घेतोय. बारको नाराज झालो. धन्यवाद तुमचे. हो बघा यो आता येलोय बघ. घेऊन येलोय आतना. हे दीदीला भरवता तो बघ. बघ बघ ते का सांगूकच नको. थँक्यू बोलते का? दे का दे. खाऊक दे. नाही खात तो केक. नाही खात. जरासं नावाक लाव. हां तोंड नशीब आज उघडता मंडळी. 4 दिवस काय 4 ना की 5 दिवस बाय. तोंड अजिबात त्यानं उघडलं नव्हतं. तोंडात एवढे पुढे येले होत ना मरणाचो. चला आता केक खावा. चला परी खा केक पटापट. तर दसऱ्याचं मी म्हटलंच आहे मंडळी. गावाकडे आमचं मोठं दसरो असता. तर सोना लुटूक जावचं होता आजच्या दिवशी गावात. परंतु हे काही आता तुमका सांगितलंय कारणं अशी नाही किंवा टेन्शन नाही किंवा कारणं अशी नाही. टेन्शन तर येताच मुलांची तब्येत बरी नसली की. काय करते आता? फोटो काढून घ्यावा. फोटो काढा. चला या बघा परी बघा. बापरे परी मूड इलो. आता चला गरबा खेळा. गरबा खेळा. हा थोडा वेळ गरबा खेळा. आज दशमी हा. आज पण गरबा खेळतात. आता देवींची आरती आता संपन्न झाली आहे मंडळी. आता बघा 9 वाजून गेले. 10 मिनटं पुढे आघाड्या. आणि आता देवी निघाले होत विसर्जन. ता बघा आता पुढे एक तिकडे आमचे बाहेर मंडळा 2-4 मंडळं आहोत आजूबाजू. तर सगळे देवी आता निघणारच.
त्याकडे परीन आता घेतल्यान परीन. आता यांचं जरा गर्भ दाखवते तुमका. चला परीक दिलं केक खाव. परी केक कसं मामान पाठवलेलं मस्त आहे ना. मामाक थँक्यू बोला नंतर फोन करून. देवश्री अजून फोटो सेशन करतात. झालो केक कापून आता खाऊन झालो अर्धो. गो केक कसं होतो मामाक सांग. थँक्यू बोल मामाक. मस्त होता केक. थँक्यू मामा. आणि पप्पान कधी आणलेलो काल कापलं रात्री. हां चालत. चला मंडळी गडबड होती काल. रात्री आरती आमची लेट संपली. किती वाजले ग आरती रात्री. आणि नंतर गर्भ होतो ना. स्कूलमध्ये घेऊन जाऊन दे ना ते का उरला. एवढं कोण खाणारा. जा घेऊन जा. मग मी काय बोलू नको. हे बघा आता माझ्या वाटणीतला पण हे बघा खातं. तसं मी केक पण कमीच खातोय. आता बाबू म्हटलं जरा घे रे तर नाहीच म्हणतोय. बघा चेहरा बघा त्याचं. डोळे बिळे आतमध्ये गेले. तर मंडळी हो केक वेलवेट कसलो गो. रेड वेलवेट ना. रेड वेलवेट केक आहे हो. तर चव मस्त. तुम्ही पण मागून खावा. कधी मागवला असाल तर चांगला जा. परी आमच्या लय आवडतोय बघा. परी सारख्या बोट घालतं. परी खाऊन टाक तू माका नको. चल चला आता जेवणाचं बघूया मंडळी. जेवल्यानंतर आता गरबा मगाशी नाचले होत तर आपण तुमका दाखवतो. आणि पुढे नाचले तर ताई दाखवेन. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ लाईक करा शेअर करा. थांब होयतो बघा सेलिब्रेशन कसं चालू आहे. बर्थडे देवश्रीचं बघा फ्रीमध्ये. मस्त ना देऊ. तुझं बर्थडे पप्पाने किती खर्च केल्याने बघ. हा असतं चांगलं तरी हस. हा बघितलास मंडळी. परीक तर लयच जोरीलो. आज त्याची आंघोळ पूजा झाली. पूजा म्हणजे काय या बाबूच्या अंगावर इल्यामुळे पुन्हा अडकल्यासारखा झाला. तर बघूया आता पुन्हा 4 दिवसाने पुजणार ना. मंगळवारी. हां मंगळवारी आता याचा पुजणार. हा उडी मारून दाखव. तर चला परी हे आता सगळं केक खाऊन टाक तूच. जर हा आता माझ्या वाटणे तर तूच खाल्लंस बऱ्यापैकी. तर मंडळी चला यो रेड वेलवेटचा केक आज मामान पाठवलेलो. देवश्रीन कट करून आम्ही बर्थडे सेलिब्रेट केला. तर यो व्हिडिओ कसं वाटलो कमेंट्स करून नक्की सांगा. देवश्री बर्थडे स्पेशल दसरा स्पेशल देवश्री बर्थडे बरोबर ना देवश्री. कसं वाटलो कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ लाईक करा जास्तीत जास्त शेअर करा. आणि आमच्या कोकणी मालवणी सुगरण फॅमिली ह्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय. काळजी घ्या. येवा कोकण आपलंच असा. लवकरच भेटूया कोकणात. मंडळी या बघा मालवणी व्हर्जन बघा हॅपी बर्थडेचा. बोल परी बोल. काय रे पुढे बोल हॅपी बर्थडे. अरे पण हॅपी बर्थडेचा मालवणी व्हर्जन काय. वाढदिवसाचा काहीतरी म्हण. वाढदिवसा ना आनंदाचो वाढदिवस तुझो. या वेगळाच काय जा. हापा बर्थडे म्हणजे हाफ बर्थडे झाला. मी बोलते बघा बहुतेक असा असू शकता. हॅपी बर्थडे ना म्हणजे आनंद. हॅपी म्हणजे खुश. खुशीचो वाढदिवस आनंदाचो वाढदिवस तुझो. आनंदाचो वाढदिवस देवश्री तुझो. आनंदाचो वाढदिवस. बघितलास पुन्हा फटाके फुटले. चला बाय बाय. काळजी घ्या. या कोकण आपलोच असा. चला सोना द्या एकमेकाक. माका दिले नाही आता मंडळी. आता एकमेकाक देतात बघा. पाया पडा एकमेकाच्या. आणि या दोघांच्या पडाच. परीच्या पडा आणि बाबूच्या पडा. हे बघा
बाबूला देवा, बाबूक देवा. ए दीदीला दे तू परी. दिलं. दीदी तू ते का दे. हे घे. हे दुसरा. आणि तू. एवढं सारं सोनं. सोना कितना सोना है, सोना आज सस्ता है क्या.